प्रणक्षनाथ ब्राह्मणस्तं देवाय नमः। ओम कराश्वराय नमः। आयान्त देवे नमः। विष्णु विष्णु प्रभा विष्णु अनेक रूप दैत्यानि परम विष्णवे देवताय नमः। शुद्धोपपानि स्नानार्थ ब्राह्मणान्त देवे नमः। ब्राह्मणस्तं देवाय नमः। प्रणत्वं देवताय नमः। आयान्त देवे नमः। शम्भवान्त महादेवताय नमः। प्रणत्वं देवताय नमः। आयान्त देवाय नमः। विष्णु विष्णार्पण देवताय नमः। प्रणत्वं देवता नमः। पंचद्रव्यांत समर्पयामि वसुपानांत। खूप प्राचीन आगाशिव डोंगर आहे, ओम आकाराचा डोंगर आहे पूर्ण। त्याच्यावरती आपण ह्या सगळ्या एक दिवस मंदिराचं दर्शन घ्यायचं आहे, ओम आकाराच्या सगळ्या डोंगराचं। हे कायम 12 महिने कुंडांना पाण्याचं खूप निसर्ग नयनरम्य निसर्ग आहे। नंदी देवतांचं दर्शन आहे। मूर्ती प्रतिष्ठापना जखीनवाडी। कालभैरवनाथ मंदिर, जखीनवाडी, तालुका कराड, जिल्हा सातारा। इथं मूर्तीची आज स्थापना आहे। तर श्री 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 108 संतोषपुरी महाराज यांच्या हस्ते जुना खड्याचे महाराज आता मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना चालू आहे। नर्मदे हर। हे पुरातन कालभैरव मंदिर आहे, दगडामध्ये कोरलेलं, आगाशिव डोंगरावरती आगाशिव लेण्या। इकडे 12 महिन्याचं कुंडामध्ये पाणी असतं। आतमध्ये मूर्तीची प्रतिष्ठापना आहे। कालभैरव मूर्ती प्रतिष्ठापना श्री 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 108 संतोषगिरी महाराज, संतोषपुरी महाराज जुना खड्याचे महाराज आहेत। किती काढायला असते तेवढं काढायचं।
नमः पार्वती पते हर हर महादेव. नर्मदे हर. माळा भैरवाच्या नावाने चांबर. तुमचं ते तुम्ही फक्त डोक्याला गुंडा हो. नाही तो फेटा फेटा इकडे आहे. हा तो फेटा आहे डोक्याला उडा ती भेटाई आणखी काय तिथं होता उत्तर आहे. हा येते आणि 1 मीटर कापड आहे. आपल्याला तर कुठे येतं? हा भेटायचं बाबासाहेब हा जरासं सगळं जमतं की. मी काल त्याने दिलेलंच घेऊनच दिलेलं होतं पुजाऱ्याने सगळं तसं आणलं. खाली अगरबत्ती लागलो समेत पिशू ठेवू रे. लेस आहे तर तुला असतो. आम्ही आणि वर आहे इथं पायाला. कसरला दोन पण नॉनस्टॉप. मापच नाही दिलं. हा मंगेश बरोबर. मंगेश मंदिरात आहे. ही फुलं आहेत की रे अजून. ती पण आहेत बघा पुजारी. भैरवनाथची मूर्ती आहे. कालभैरव स्थापना झालेली आहे. कालभैरव भगवंताचं शृंगार दर्शन शृंगार चालू आहे. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर. हो नमो नारायण. नर्मदे हर. आज कालभैरव मंदिरामध्ये मूर्तीची प्रतिष्ठापना आहे. हा माझ्या गावातला आगाशीचा डोंगर आहे. सुंदर निसर्ग आणि बौद्धकालीन आणि पांडवकालीन कोरलेल्या लेण्या. आणि आज इथं कालभैरवी मंदिरामध्ये आज माझी खूप दिवसापासून मूर्ती द्यायची इच्छा होती. तर आज इथं मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना आहे. नर्मदे हर. काल नर्मदे हर. प्राण प्रतिष्ठापना मूर्तीची सगळं झालेलं आहे इकडं. नर्मदे हर. प्राण प्रतिष्ठापना मूर्तीची सगळं झालेलं आहे इकडं. आगाशू पर्वत ओमाकाराचा पूर्ण पर्वत आहे. हे सगळे आमची फॅमिली भातचा भाची. आणि इकडं कालभैरव इकडं गुफा पण आता प्राणप्रतिष्ठापना केलेली आहे. नंतर आपल्या सगळ्या डोंगराचं जे निसर्ग सौंदर्य आहे सगळं आपल्याला बघायचं आहे. लेण्या वगैरे. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. जय महाकाल. देवाय
देवाय नमः क्रियाकर्मणांत देवाय नमस्तु ब्रह्मवांत महादेव देवाय रस्तु प्रदितिक लाईट लावायची बोलीत लावा संध्याकाळी ओम सर्वदा ब्राह्मणांत देवे नमस्तु अग्निहस्तं देवस्यांत देवेरस्तु शुभपूर्णार्थं नमः वामनस्तं देवाय नमः कल्याणं शुभपूर्णार्थं देवताय नमस्करोमि पवित्रं नमः 5 चमचे तूप घाला ओम श्री अग्ने नमः स्वाहा ओम महेश्वराय नमः स्वाहा ओम प्रणत्वाय नमः स्वाहा प्रजापते नमः स्वाहा अग्निहस्ताय नमः स्वाहा सर्वदेवाय नमः स्वाहा महादेवाय नमः स्वाहा 5 वेळा कळतील सासू ओम सर्वाय नमः स्वाहा रुद्रदेवाय नमः स्वाहा कुंडलिकाय नमः स्वाहा श्रीराजाय नमः स्वाहा शंभवांत देवाय नमः स्वाहा 5 वेळा ओम नमः शिवाय नमः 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 5 वेळा ओम सर्वाय नमः रुद्राय नमः कुंडल्याय नमः वाणाय नमः पद्यांताय नमः सर्वशातं देवाय रस्तु शुभकरणार्थं देवाय रस्तु शुभमस्तितो नमस्कार पायातून घे पुढे गायत्री उषा कन्या आहे स्वच्छता आपण काही जय जय मा काली माता काली माता आपण खाली पाणी सांगले का छाप आहे छाप 2 बघ तिकडं भेटतेस का काय आपण बघू शकता व्हिडिओ कन्या भोजनचा आहे दावलं सगळं पूजा अरे हे दाखव की तू काय ते दावले नमस्कार नमस्कार आरतीची दिवी या देवांच्या पाया पडते आज इथं माझ्या घरी कन्या भोजन पार पडलं आहे झालं झालं काय करा सुरुवात नर्मदे हर म्हणा नर्मदे हर करा चालू सुरुवात करा हाय ना स्वप्न वगैरे हातला वाढायला हाय